ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आषाढी एकादशीचे वेध लागतात संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झाला. ज्ञानबा तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषानं अवघ्या महाराष्ट्राचे रस्ते दुमदुमून गेले. या भक्तीचा एक अभूतपूर्व सोहळा रायगडच्या श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळाला. श्रीवर्धनमधील भरडखोल येथून कोळी समाज बांधव आणि विठ्ठल भक्तांची भव्य पायदिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. मुसळधार पावसाची पर्वा न करता विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन शेकडो वारकरी या वारीत सहभागी झाले. टाळ मृदुंगांचा गजर, रामकृष्ण हरीचा चाललेला अखंड नामजप आणि विठुरायाच्या भक्तीत तल्लीन झालेला वारकरी संप्रदाय हे दृश्य आहे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील भरडखोल गावातील. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरडखोल ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पायी वारी मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाली आहे. भरडखोल गावातील सर्व कोळी बांधव आणि आजूबाजूच्या गावातील भाविक एकत्र आले आणि या सोहळ्याचा प्रारंभ झाला. या पायी दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये केवळ ज्येष्ठ वारकरीच नव्हे तर महिला, बाल, गोपाळांचाही मोठा सहभाग असतो. डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिलांनी हातात टाळ घेतलेली लहान मुलं एका रांगेत नाचत गाजत विठ्ठल भक्तीमध्ये मुग्ध होऊन पंढरीच्या दिशेनं निघाली आहे. या वारीचे मुख्य प्रेरणास्थान आणि भरडखोल गावचे वारकरी संप्रदायाचे वैभव रायगड भूषण पुरस्कृत सभप रामचंद्र वाघे हे स्वतः या वारीत उपस्थित आहे. या वारीला निरोप देण्यासाठी आणि वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी श्रीवर्धन पंचायत समितीचे सभापती सचिन कीर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मंदार तोडणकर, बोर्ली पंचायतचे युवा कार्यकर्ते सुजित पाटील आणि माजी सरपंच दिनेश चोगले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी वारकऱ्यांना पुढील प्रवासासाठी आणि विठ्ठल दर्शनासाठी शुभेच्छा दिल्या.